कोकणच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा। आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर। संपर्क 9730 10 64 77। सावंतवाडी बसस्थानकात आज सकाळी एसटी बसच्या मेकॅनिक आणि दुचाकीस्वारामध्ये पार्किंग केलेल्या दुचाकीला धडक बसल्यानं जोरदार वाद झाला। बस दुरुस्तीसाठी नेत असताना दुचाकीला धक्का लागल्यानं हा वाद सुरू झाल्याचं समजतं, ज्यामुळे बसस्थानकात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। सकाळी बसस्थानकावरील बस दुरुस्तीसाठी बाहेर काढत असताना एका दुचाकीला धक्का लागल्याची माहिती समोर येत आहे। यामुळे संबंधित दुचाकीस्वार संतापला आणि त्यानं मेकॅनिक सोबत वाद घालण्यास सुरुवात केली। दुचाकीस्वाराने आरोप केला की मेकॅनिकच्या चुकीमुळे त्याच्या दुचाकीचं नुकसान झालंय। त्यावर मेकॅनिकने देखील तीव्र प्रतिक्रिया दिली। त्याने बसस्थानकात खासगी वाहनं आणि दुचाकी पार्क करण्यास मनाई करणारा बोर्ड लावलेला असतानाही दुचाकी तिथंच पार्क केल्याचं सांगितलं। दोघांमध्ये वाद वाढल्यानं बसस्थानकावरील इतर कर्मचारी आणि प्रवाशांची मोठी गर्दी जमली। त्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी मध्यस्थी करून दोघांना शांत केलं। या घटनेमुळे बसस्थानकात काही काळ गोंधळाचं वातावरण होतं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।